श्रींच्या अस्तित्वामुळे वर्धन झालेले गाव म्हणजे श्रीवर्धन. Yeah, let me take you on a trip to the land of spices where the culture never dip. Yeah, yeah. श्रीवर्धनला जाण्यासाठी मुंबईवरून पनवेल, पेन, कोलाड, माणगाव आणि म्हसळानंतर श्रीवर्धन असा प्रवास केला. श्रीवर्धन इथे तवसाळकर होमस्टे या ठिकाणी राहायची सोय झाली होती. तवसाळकर होमस्टे या ठिकाणी जेवणाची आणि राहण्याची उत्तम सोय उपलब्ध आहे. काही वेळ समोरच चालू असलेल्या रंगतदार क्रिकेट सामन्याचा आस्वाद घेतला. श्रीवर्धन बीच या महाराष्ट्राच्या निसर्गरम्य कोकण किनारपट्टीवर एक नितांत सुंदर असा समुद्र किनारा आहे. तवसाळकर होमस्टे समोरून जाणारी ही निमुळती वाट आपल्याला थेट समुद्र किनाऱ्यावर नेऊन सोडते. हा शांत समुद्र किनारा त्याच्या मऊ सोनेरी वाळू, सुंदर अशा लाटा आणि शांत करणारा समुद्राचा वारा या सगळ्यांबरोबर आपल्याला एक सुंदर वातावरणाचा अनुभव देतो. श्रीवर्धन समुद्र किनारा हा 3 किलोमीटर लांब असून अतिशय स्वच्छ आणि शांत असा समुद्र किनारा आहे. श्रीवर्धन पेशव्यांचे मूळ गाव. श्रीवर्धन हे ऐतिहासिक काळापासून एक व्यापाराचे ठिकाण होते. तसेच ते कोकणातील महत्त्वाचे बंदर सुद्धा आहे. 16व्या-17व्या शतकात श्रीवर्धन हे प्रथम अहमदनगरच्या निजामच्या ताब्यात होते. नंतर हे विजापूरच्या आदिलशाहीकडे होते. त्यानंतर हे नगर जंजिराच्या सिद्धीकडे आले. आमचा अध्ययन समुद्र किनारा बघून फारच उत्साही झाला होता. महाभारत काळात पांडवांपैकी अर्जुनाने यास भेट दिली आहे अशी आख्यायिका आहे. छत्रपती शाहूंच्या कारकिर्दीत त्यांचे सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या देखरेखीत हे बंदर होते. अध्ययनच्या बहुमूल्य हातभारानंतर मगर कुटुंबियांसह किल्ला बनवण्याची मोहीम सुरू झाली.
श्रीवर्धनच्या समुद्रकिनाऱ्यावर आमचा मजबूत तटबंदी असलेला किल्ला तयार झाला. तो तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या द्रोणाचार्याला परत हवेत प्रक्षेपण करून सुंदर नजारे टिपण्यास आपण तयार होतो. सचिन भाऊ समुद्रात पोहण्याचा मनसोक्त आनंद लुटत होता. इथल्या निसर्गात आणि शांत वातावरणात आम्ही सगळे विरघळून गेलो. बीचवर मनसोक्त आनंद लुटून आम्ही श्रीवर्धन इथे असलेल्या बाळाजी विश्वनाथ भटांच्या वाड्याकडे निघालो. बाळाजी विश्वनाथ भट हे श्रीवर्धनचे देशमुख असून छत्रपती साताऱ्याचे शाहू महाराज यांचे पहिले पेशवा. श्रीवर्धन नगरपालिकेने 1988 मध्ये श्रीमंत पेशवे स्मारक मंदिर यांच्या स्मरणार्थ उभारले. वाड्याच्या आतल्या बाजूस बाळाजी विश्वनाथांचा ब्रॉन्झचा पूर्णाकृती पुतळा आहे. चौथऱ्याच्या दर्शनी भागावर बाळाजींचा चरित्र वृत्तांत खोदला आहे. सांप्रत पेशवेवाडा बंद असून त्याच्या 3 दालनात बालवाडी, टेबल टेनिस कोर्ट व व्यायामशाळा आहे असे सांगितले जाते. श्रीवर्धनच्या समुद्र किनाऱ्यावरील होणारा हा मनमोहक सूर्यास्त इतका प्रसिद्ध का आहे हे इथे आल्यावरच समजते. तुम्हाला ही आमची निसर्गरम्य सहल कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं राहूनच गेलं,